नमस्कार. कोकण 7 लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत असा. आजपासून दर रविवारी तुमका कोकणातले बातमे मालवणीतून ऐकाक गावतले. चला तर सुरुवात करूया. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान तुळसच्या जैतीर उत्सवाक शनिवारपासून सुरुवात झाली आहे. श्रीदेव जैतिराचा दर्शन घेऊक भाविकांची मोठी गर्दी झालेली. बघूया. परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान असलेल्या वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील नराचा नारायण म्हणून ज्या देवाची ख्याती आहे अशा श्रीदेव जैतिराच्या उत्सवाला आज सुरुवात झालेली आहे. अनेक भक्तिमय वातावरणात या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. जे भाविक आहेत जे या वर्षभर या उत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात त्या भाविक सकाळपासून श्रीदेव जैतिराचा आज या उत्सवानिमित्त दर्शन घेत आहेत. खऱ्या अर्थाने बघितलं तर काल मध्यरात्रीपासूनच या उत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली होती. जो देव आहे तो मांडावर येऊन देवाने आपले दर्शन दिलेले होते. मात्र जो मुख्य उत्सव आहे अवसारी पद्धतीने देव जो मांडावर येतो तो आता दुपारनंतर तो धार्मिक कार्यक्रम जो आहे तो सुरू होणार आहे. त्या ज्या क्षणाची आतुरतेने अनेक भाविक वाट बघत असतात तो क्षण आता दुपारनंतर या ठिकाणी सुरू होणार आहे. मुख्य जे देवस्थानचे कार्यक्रम आहेत ते दुपारनंतर या ठिकाणी जे श्रीदेव जैतीर मंदिर येथे सुरू होणार आहेत. मात्र सकाळपासूनच भाविकांनी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेण्यासाठी रांगा लावलेल्या आहेत. नागरिकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी स्थानिक जी देवस्थान कमिटी आहे मानकरी आहेत त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या सहकार्याने चोख व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतात माझ्या मागे मंदिराला सुद्धा आकर्षक अशी फुलांची सजावट त्याचप्रमाणे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. मंदिराच्या बाजूला भाविक जे येतात त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये याच्यासाठी मंडपही घालण्यात आलेला आहे. त्या मंडपातून दर्शनासाठी भाविकांच्या रांगा या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. अनेक भाविक जे आहेत ते सकाळपासून श्रीदेव जैतिराचं दर्शन घेत आहेत. मंदिर परिसरामध्ये जर आपण बघितलं तर विविध खाद्यपदार्थ असतील, श्रीदेव जैतीर देवाला अर्पण करण्यासाठी केळी असतील, नारळ असतील किंवा विविध हार असतील यांची दुकानं आहेत. त्याचप्रमाणे विविध वस्तूंची दुकानंसुद्धा या मंदिर परिसरात थाटण्यात आलेली आहेत. विविध हॉटेल्ससुद्धा थाटण्यात आलेली आहेत. पुढील 11 दिवस हा उत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होणार आहे. या उत्सवानिमित्त अनेक क्षेत्रातील मान्यवर असतील ते सुद्धा भेटी देत असतात. सकाळीच या ठिकाणी भाजपचे जे जिल्हाध्यक्ष आहेत प्रभाकर सावंत असतील, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी भेटी दिलेल्या आहेत. अनेक भाविकांनी त्याचप्रमाणे वेंगुर्ल्याचे तहसीलदार ओमकार ओतारी असतील यांनी सुद्धा या श्रीदेव जैतीर उत्सवाला भेट दिलेली आहे. श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे. अजून सुद्धा अनेक जे विविध क्षेत्रातील मान्यवर असतील भाविक असतील ते सुद्धा या ठिकाणी भेटी देणार आहेत. मात्र एक चैतन्याचं वातावरण आता या तुळस गावामध्ये दिसत आहे. कारण संपूर्ण वर्षभर तुळस गावातील ग्रामस्थ असतील त्याचमुळे पंचक्रोशीतील जे भाविक आहेत ते असतील या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात. चाकरमानी आवर्जून या उत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात. कारण आजपासून या उत्सवाला सुरुवात होते. 5व्या दिवशी पासून जो श्रीदेव जैतीर आहे तो प्रत्येक या तुळसमधील जी घरं आहेत त्या घरांना भेटी देतो. भाविकांना दर्शन देण्यासाठी प्रत्येकाच्या घरी जातो आणि हा सोहळा पाहण्यासाठी मुंबईच्या ठिकाणचे चाकरमानी असतील किंवा विविध ठिकाणी नोकरीनिमित्त गेलेले जे या गावातील नागरिक असतील ते आवर्जून या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवतात. आणि हा उत्सव पूर्ण 11 दिवस हा संपूर्ण भक्तिमय वातावरणात संपन्न होतो. खऱ्या अर्थाने सकाळपासून या उत्सवाला सुरुवात झाली असली तरी आता दुपारनंतर मुख्य जे धार्मिक कार्यक्रम आहेत अवसारी श्रीदेव जैतीर जो आहे तो या ठिकाणी मांडावर येणार आहे. जे देवघर आहे त्या देवघरातून जैतीर अवसारी मांडावर येणार आहे. त्याचप्रमाणे तरंग देवता सुद्धा
असणार आहेत आणि ते जयतिराचा तो खेळ पाहण्यासाठी किंवा मांडावरील दर्शन घेण्यासाठी भाविकांची सुद्धा दुपारनंतर खऱ्या अर्थाने मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरा जर्नलिस्ट साहिल बागवेसहित कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. कणकवलीतना कळसुली, शिवडाव आणि त्याच्या पुढच्या कितीतरी गावांका जाताना हळवल रेल्वे फाटकात अडून रवाचा लागता. ह्याच लक्षात घेऊन रेल्वे आणि सार्वजनिक बांधकाम विभागान हळवल रेल्वे फाट्याच्या बाजूक उड्डाणपूल उभारल्यान खरा, पण आता 14 वर्ष होऊन गेली तरी पुलावरसून गाडीया काय जाऊ शकत नाही. ओ कित्याक म्हणान काय विचारतास? पुलाच्या दोनवल्या बाजूक रस्तोच नाया, मग लोक जातली खायना, मग वाट बघतत फाट उघडण्याची. आता यो रस्तो पुरो करूक सार्वजनिक बांधकाम विभागाक मुहूर्त मिळतलो कधी असो प्रश्न लोक विचारूक लागले असत. कोकणातनं जाणाऱ्या रेल्वे रुळावरून दिवसाक 50 तरी गाड्या धावतात. थोडक्यात काय तर दर 20 मिनिटांनी हळवल रेल्वे फाटक 10-15 मिनिटं तरी बंदच असता. मग फाटकाच्या दोनवल्या बाजू गाड्यांची भली मोठी रांगय लागता. ह्या फाटकाच्या पलीकडे जवळपास कणकवली तालुक्यातले 18 ते 20 गाव असतात. पुन्हा त्याच्या पलीकडे कुडाळ तालुक्यातले गाव असतात. आता हे जे सगळे गाव असतात सगळे ग्रामीण भाग असतात. कणकवली शहरामध्ये बाजारहाट करूक वगैरे ही माणसं येत असतात. साहजिकच जेव्हा ही माणसं येतात बघतात तर प्रत्येक वेळी या फाटक पडलेलं असतं आणि पडलेलं असतं तेव्हा लोकांना 15-20 मिनिट थांबावं लागतं. अक्षरशः त्यावेळी लोकांचे हाल होत असतात. ह्या पलीकडे आता जे वेगवेगळे गाव असतात त्या गावातल्या लोकांचा आरोपी असा की आम्ही सगळे ग्रामीण भागातले असावं म्हणून आमच्यावरती अन्याय करतात काय, म्हणून ह्याचा उड्डाणपूल असताना आता आतापर्यंत पूर्ण होत नाही काय, असे लोकही आरोप करत असतात. म्हणून शासनाने आता गांभीर्याने विचार करावं आणि ह्या फाटकात तो जो पर्याय जो असा जर बाजूकच आता अगदी बाजूकच केलेला जो उड्डाणपूल असा तर लवकरात लवकर पूर्ण करा आणि थंड वाहतूक सुरू करा अशी आता लोकांची मागणी होऊ लागली असं. त्याच्यामुळे या वाटेक जाणारी माणसा डोक्यात भीती घेऊनच जात असतात की फाटक वर असा की खाली. उड्डाणपूल न झाल्यामुळे प्रत्येक वेळी 15 ते 20 मिनटं फाटकाकडे थांबायचा लागता आणि लोकांचं खोळंब होता. उन्हातानात तापाचा लागता, पावसात भिजाचा लागता. तर एवढ्या फक्त रस्तो होतो असा तो रस्तो एक 10-7-8 वर्ष रस्तो होत नाही. ब्रिज झालेला असा पण रस्तो होत नाही कनेक्टेड ब्रिज. म्हणजे आश्चर्य करण्याची गोष्ट असा. तुम्ही आता काय नाही ना मी आता कणकवलीतनं शिवडाव चाललंय साईटवरती. हे रोजचाच असं असावं काय. आता सामान्य माणूस काय करणार, काय बोलूच शकत नाही. पुढाऱ्याचा बंगलो हे असतो तर एवढाच झाला असता. हा असं आता काय कधी कोणाक जाग येत. जमीन मालकाक पैसे मिळतले म्हणून तर अडकला. रोडचं जर काम असतं तर कमिशन मिळता म्हटल्यानंतर लवकर होणार होता. आजकाल सध्या पैशावर चाललेलं असं का किती मिळतले त्याच्यावरती त्याचा प्रायोरिटी अवलंबून असं. त्याच्यात काय मिळायचं नाही मग कशा कोण लक्ष देतात तुम्ही की नाही. ह्यो अतिशय 10-12 गावातल्या हजारो लोकांचा प्रश्न तुम्ही हाताळू घेतलात त्याच्याबद्दल आधी तुमचं अभिनंदन. इकडे ह्या असा उड्डाणपूल असा तर अजून सुरू होत नाही असं काय सांगशाल त्याच्याविषयी? हे खरी वस्तू आहे ती सांगा. तुम्ही कायम या वाटेक असतात. कायम असतं वाटतं, कायमच कायम भेटत असतं. आता काय तुमची काय मागणी काय बाबा काय उभं राहावं लागतं असं? कुठलं हो चालू हो का लवकरात ना लोकांना भरपूर त्रास असं. ए बाबा तुझं म्हणणं काय कायम असा सुरू असतो? उड्डाणपूल चालू झाल्याबद्दल ते चालू करू दे जल्दी लवकर चालू केल्याबद्दल चालू करतील त्यावेळी. तुमचे दररोज हाल कसे होतात सांग. वाटेत तुम्ही कायम असतात 15-20 मिनिटं अर्धा तास आमचा वेस्ट जातो त्याच्यामुळे. एसटीने जायचं टाकून रिक्षाने जावं लागतं तरी मला पुढे जातो त्याच्यामुळे. शासनाकडे कधी काय मागणी बिगणी केलेला असते काय कसं? इथल्या रहिवासी लोकांनी केलेली होती या उड्डाणपुलासाठी. दिवसभरात आता किती वेळ बंद असता बाई सांग जरा. तरी पण 5-6 वेळा बंद असतं ते. गाडी असतं ते बंद असतं. पण दादा तुमचं काय म्हणणं काय परिस्थिती असेल काय? हे उड्डाणपूल तुमचं चालू झालंच पाहिजे. तेच उड्डाणपूल चालू झालंच पाहिजे. कारण का या लोकांची जनतेची हे हाल होतात ना एवढा थांबावं लागतो लोकांना. बरोबर असं त्याच्यासाठी ते चालू झालं तर आपल्याला हे हाल कमी होतील ना त्यांचे. कितीतरी आंदोलनं झाली नि शेवटचा 2012 मध्ये उड्डाणपूल बांधून झाला. पण पुलाच्या दोनवल्या बाजूक रस्तो काय होग नाही. 2015 मध्ये वायच काम सुरू झाला होता खरा पण डिझाईन चुकीचा होता असं म्हणतं.
गाडी रस्त्यावरसून कोसळले तर ही भीती. शेवटी काम थांबला. मग 2018 कडे रस्त्यासाठी 5 कोटींची तरतूद झाली. डिझाईनसाठी एक एजन्सी सुद्धा नेमल्याने 118 गुंठे खासगी जमीन लागणार होती. सार्वजनिक बांधकाम म्हणता की गुंठ्याक 75,000 देतो. लोक म्हणतात आमका 1.5 लाख होय. शेवटी काय तर रस्तो कागदावरच राहिलो. परिणाम एकच की लोकांचे हाल होतं. पडला आता आमका ह्या रस्त्यान असा जावचा लागता. तर ह्या लवकरात लवकर शासनान ब्रिज चालू करूचा असा. 15 मिनटं 20 मिनटं इथे मी उभा आहे फोर व्हीलर गाडी घेऊन आणि सगळ्यांचे हाल हळवल कळसोली शेवडाव यांचे सगळ्यांचे हाल होत आहेत. काय करायचं आहे यांनी, आम्ही काय करायचं, नागरिकांनी काय करायचं आहे? किती वर्ष नाही म्हटलं तर मी इथे 7-8 वर्ष आली. अजून तिथे हे पूल केलेलं आहे, ते उड्डाण पूल केलेलं आहे, ते केलेलं नाही अजून, ते परमिशन दिलेलं नाही आहे. हे आम्ही इथे काय करायचं आहे? ते लोकांनी काय करायचं आहे इथे? मागणी काय तुमची? मागणी आमची एवढं उड्डाण पूल चालू करा, ते हे गेट तरी बंद करा. तपूल कशा नाही सुरू होगा तुम्ही? अजून ते पंडितांच्यामुळे ते थांबलेलं आहे काम. शासनाने पूर्णपणे त्यांनी तिथे फॉलोअप केलेलं आहे, तरीसुद्धा ते पंडित आणि ते ग्रामस्थ कोणी त्याची दखल घेत नाही आहेत. हे जे फाटक आहे याच्यात काहीतरी पर्यायी व्यवस्था केली पाहिजे. निदान भुयारी मार्ग किंवा असा उड्डाण पूल असा झाला पाहिजे. त्यामुळे प्रवाशांची भरपूर गैरसोय होते इकडे. तर त्याबद्दल सरकारने काहीतरी त्याविषयी ठोस उपाय केला पाहिजे. काय जमिनीचा प्रश्न आहे, काय ती जमीन मालकाचा, त्यात शासनाने जमिनी मालकाशी बोलून ते व्यवहार क्लिअर करून लवकरात लवकर रस्ता चालू करून द्यावा. हळवद रेल्वे पुलावरच्या त्या रेल्वे फाटकाक पर्याय म्हणून ह्या जो उड्डाण पूल असा तर होऊन आता जवळपास 13-14 वर्ष होऊन गेली. उड्डाण पूल झाला खरा, मात्र ह्या उड्डाण पुलाच्या दोन्ही बाजूचे रस्ते काय आतापर्यंत होऊ शकले नाही. साहजिकच ह्या जो हळवदचा रेल्वे फाटक असा, ह्या हळवद रेल्वे फाटकाच्या एका बाजू कणकवली असा, दुसऱ्या बाजूक वेगवेगळी गावं असतात, ज्याच्यामध्ये कळसुली असा, तिकडून कुडाळ तालुक्यातली गावं असतात. या सगळ्या गावातल्या लोकांचे नुसते हाल होत असतात, कारण येऊन जाऊन फाटक सारखा पडत असता आणि लोकांना ते उन्हामध्ये तिष्ठत उभा राहावं लागतं. त्याच्यामुळे लवकरात लवकर या हळवदचा आताचा ह्या उड्डाण पूलचा झालेला असा, तसेच आता हे लवकरात लवकर रस्तेसुद्धा होऊन देत आणि एकदाची ह्या मार्गावर वाहतूक सुरू होऊन देत, अशी आता मागणी आता लोका करूक लागली असत. उन्हातानात दुचाकी गाडीवर बसान फाटक उघडण्याची वाट बघण्याशिवाय लोकांच्या नशिबात दुसरा काय असताला म्हणा. एकदाचो मुहूर्त मिळू देत नि रस्तो पुरो होऊ देत, ह्याच देवाक गाराणा. तुम्ही इसराक नाही ना, पंतप्रधानांनी सगळ्याच पुरण वापरा म्हणून सांगलाता नाही, फक्त आठवण करून दिलंय. आता ह्यात सर्वसामान्य माणूस कायमच करता ह्यो भाग वेगळा असा. आता जरा मुद्द्यावर येत आहे. पंतप्रधान मोदींनी ह्या काटकसरीचा सांगतुक्षिणी आमच्या कोकणच्या नेत्यांनी त्या सोमता मनार घेतल्याने, गाडीचे ताफे घेऊन जाणाऱ्या नेत्यांनी त्याच्यात कमी केल्याने, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंतांनी डिझेल वाचवक इलेक्ट्रिक कार घेतल्याने, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे चलत मंत्रालयात गेले. मोदींका साथ द्या असं म्हणत आवाहन या नेत्यांनी केल्याने.
वैभववाडी तालुक्यातल्या करूळ जामदारवाडी धरणात फोटो काढू गेलेल्या 7 जणांतल्या 3 चढवांचो पाण्यात बुडून मृत्यू झाला। या घटनेत करूळ आणि कुसूर गावात शोककळा पसरली। तन्वी माळकर, ऋतिका पाटील आणि स्वरा सुर्वे अशी त्या चढवांची नावं असत। पाण्याचा अंदाज येऊक नसल्यामुळे एका चढवाक वाचूक गेलेली बाकीची 2 चढवा बुडली। वैभववाडी तालुक्यात धरणात फोटो काढूक गेलेल्या 3 चढवांचो मृत्यू झालो। करूळ भोयडेवाडी हयचे 7 जण जामदारवाडी धरणार फोटो काढूक गेले होते। धरणार गेल्यार तन्वी अनंत माळकर वय 16 वर्ष, ऋतिका संतोष पाटील वय 18, स्वरा संदीप सुर्वे वय 11 ही तिघाय पाण्यात उतरली। पाण्यात उतरून त्यांच्यानी फोटो काढल्यानी तेव्हाच ऋतिकाचो पाय घसरलो आणि ता खोल पाण्यात पडला। तेका वाचवक तन्वी आणि स्वरा पुढे गेली। पाण्याचो अंदाज त्यांका येऊक नाय, त्याच्यामुळे तिघाय खोल पाण्यात बुडली। धरणाबाहेर असलेल्या बाकीच्यांनी धाव घेतली। केदारलिंग मंदिरकडचे ग्रामस्थ धाव दिले। थैसर असलेले विलास वारंग, संजय वारंग, यश पवार, आकाश सुर्वे, सुशील माळकर आणि बाळकृष्ण वारंग धरणाजवळ पोचले। त्यांच्यानी धरणात उतरून तिघांका बाहेर काढल्यानी पण तेव्हा उशीर झालो। त्या तिघांचो अंत झालो। घटनेची खबर गावताच उपसभापती साची कोलते, नायब तहसीलदार दिलीप पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष सुधीर नकाशे, दिगंबर पाटील, सरपंच नरेंद्र कोलते यांच्यासहित पोलीस हवालदार धनाजी धडे, अजय बिलपे, हरेश जायभाय, अजित पडवळ, रणजित सावंत, मोहन राणे, श्री हाके हे घटनास्थळावर दाखल झाले। पोलीस आणि ग्रामस्थांनी मृतदेह बाहेर काढलो। चढवांचे मृतदेह बघा नातलगांनी आणि नागरिकांनी एकच हंबोरडो फोडलो। या घटनेच्या वेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक नयोमी साटम, उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आडाव, तहसीलदार सूर्यकांत पाटील, पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, सभापती सिद्धेश रावराणे यांच्यासहित अनेक अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी ग्रामीण रुग्णालयात येऊन नातेवाईकांची भेट घेतली। त्यांना धीर दिल्याने मृत तन्वी माळकर हिना नुकताच 10वीची परीक्षा पास केली होती। नि करूळ माध्यमिक विद्यालयात शिकत होता। शाळेत नेहमी पुढे असणाऱ्या तन्वीची अशी अचानक एक्झिट होईल असा कोणाकच वाटला नव्हता। ऋतिका पाटील या मुंबईत रवत होता। थैसर ता नोकरी करून आपल्या कुटुंबाकडे बघत होता। ता उन्हाळी सुट्टी गावा गेला होता। तर स्वरा सुर्वे ह्या चेडू मुंबईत 7वीत शिकत होता। त्याचा मूळ गाव कुसूर। आजीच्या उत्तर कार्यासाठी ता करूळा दिला होता। मात्र आजीच्या कार्या दिवशीच त्याचा हा असा झाला। करूळ जामदारवाडी धरणातल्या या दुर्दैवी घटनेत वैभववाडी तालुक्यात शोककळा पसरली। पर्यटन राजधानी असलेला मालवण सध्या पर्यटकांनी अक्षरशः गजबजान गेला। समुद्र पर्यटन, ऐतिहासिक वारसो आणि कोकणी खाद्य संस्कृतीचो अनुभव घेऊन राज्यासह देशातले पर्यटक मालवणकडे आकर्षित झाले असत। मालवणचो पर्यटन हंगाम तेजीत सुरू झाला। सिंधुदुर्ग किल्लो, राजकोट किल्लो, रॉक गार्डन, समुद्र किनाऱ्यांवर वॉटर स्पोर्ट्ससाठी पर्यटकांची मोठी पसंती मिळता। स्कुबा डायव्हिंग, पॅरासेलिंग, जेटस्कीसाठी सकाळपासूनच पर्यटक गर्दी करतात। मालवण तालुक्यातील हॉटेल्स, होमस्टे, लॉज आणि रिसॉर्ट्स फुल झाले असत। पर्यटन हंगामामुळे हॉटेल व्यवसाय, मासळी विक्री, फळ विक्रेते, वाहन चालक, बोट मालक, वॉटर स्पोर्ट्स व्यावसायिक आणि किरकोळ व्यापाऱ्यांका मोठो रोजगार मिळाला। बाजारपेठेत पर्यटकांची वर्दळ वाढल्याने व्यापारात उत्साहाचं वातावरण असा। तरुण पोरांका पर्यटन व्यवसायातून रोजगार उपलब्ध झाला। त्यामुळे मालवणच्या अर्थव्यवस्थेक पर्यटनाचो मोठो आधार मिळता। पर्यटन वाढला खरा, पण शहरातल्या वाहतूक व्यवस्थेचे 3 तेरा वाजले असत। मालवण शहरातील महत्त्वाचे रस्ते अरुंद असत, त्याच्यामुळे जावचा थय वाहतूक कोंडी होता। बाजारपेठ, जेटी परिसर, समुद्र किनारे आणि पर्यटन स्थळांकडे जाणाऱ्या रस्त्यांवर गाड्यांचे लांबच लांब रांगे लागलेले असतात। पर्यटकांची संख्या वाढली असली तरी शहरातले रस्ते आणि वाहतूक व्यवस्थेत आवश्यक ते बदल झाले नाहीत। त्याच्यामुळे मालवणच्या लोकांका फुकटचो डोक्यात ताप होऊन बसला। येणारो पर्यटक खयाय गाडी लावता आणि फिराक जाता। बाजारपेठेत पण कशीव गाडी घुसवतात आणि गोंधळ घालून ठेवतात। नंतर पर्यटक आणि मालवणवाल्यांत भांडणं सुरू होतात। पोलीस आणि नगर परिषदेन ह्याच्यावर पर्याय काढणं गरजेचं असा,
नाहीतर पुढे भयानक परिस्थिती उतरली. पाट म्हापण कोचरा 3 गावांका या पाट तलावाचं पाणी शेती कामाक पुरता. मात्र या गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या तलावाक पूर्वी बंधारो घातलो जायचो. ह्या बंधाऱ्याक कोचऱ्याची माणसा म्हापणची माती आणे, तलावाच्या बाजूची कवळ काडं तोडून बंधारो घाले. मात्र ह्या येळेक ह्यो बंधारो टिकत नव्हतो म्हणून गावकऱ्यांनी माऊलीची स्थापना बंधाऱ्यावर केल्यानी नंतर मात्र ह्यो बंधारो टिकलो. मात्र आता या तलावाचो चेहरो बदलतो. या तलावाक सजवून 5 कोटीचो निधी आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून इलो. पर्यटकांका फिराक आणि मजा करूक या तलावाच्या कामाची सुरुवात झाली. समाधान परब यांच्यानी आमका माहिती दिल्यानी बघूयात ते काय म्हणतात. पाटगावचं पारंपरिक बंधारा ज्यावेळी पुलाचं बांधकाम झाला या रस्त्याचा त्यावेळी जो बंधारा तो बंधारा घालण्याची अशी पद्धत. ह्या तलावाचं वैशिष्ट्य असं असा की पाट, कोचरा आणि म्हापण या तिन्ही गावांका याचा शेतीसाठी पाणी पुरवलं जातं. आणि त्यावेळी जो बांध जो घाली त्या काही इतिहास असा की कोचरा गावातल्या लोकांनी बंधारा बांधायचो, म्हापणमधली माती आणायची आणि पाटातली ह्या बंधाऱ्यावरची कवळ काठी म्हणजे झाडाची झुडपाची कवळ काठी घेऊन तो बंधारा घालायचो. ही सिस्टीम त्याच्यात जी ह्याच्याप्रमाणे होती अगोदर जुनी पद्धत. मंदिरच्या माऊली जी आता या मंदिरचा आता या बंधाऱ्यावरती मंदिरा पूर्णपणे इथून जो 1.5 किलोमीटर मातीचा पूर्ण बंधारा असा आणि तो बंधारा म्हणजे आहे त्याच्यामुळे जो तलाव असा बंधाऱ्यावर. आणि जवळजवळ 2000 सालात तो पक्को बंधारा सर कायमस्वरूपी म्हणजे झडपांचो या ठिकाणी बंधारा बांधलो गेलो आणि त्याचा जवळजवळ आता 20-25 वर्ष होते. तो आता डॅमेज दिलेलो आहे. तो बंधारा आता नवीन बांधणं आवश्यक असेल आणि प्रादेशिक पर्यटन विकासातून आमका तो बंधाऱ्यासहित ह्या पर्यटन म्हणजे बंधारा बांधणं पहिलं महत्त्वाचं असल्यामुळे बंधारा प्लस पर्यटनाचा सगळं भाग त्यासाठी करून घ्यायचा. तलावाचं नेमकं एक वैशिष्ट्य काय? जैवविविधतेनुसार म्हणजे इकडे भरपूर असे पक्षी स्थलांतरित करून येतात असं ऐका गेलं. नाही ह्या जरी ऐका गेला ह्या कधी ह्याबद्दल ह्या बघायच्या पूर्वी एवढी पक्षी नाही येत होते. तो ज्यावेळी पक्को बंधारा पाणी साठवूक सुरुवात केला आम्ही पाटगावात बंधारा घालून की हो पक्को बंधारा पहिलं बांधलो गेलो त्याच्यानंतरच पाणी साठवून रवाक लागला. त्यामुळे हे पक्षी आणि पशुपक्षी हल्ली येऊक लागलेले असतात आणि त्याच्यासाठी पुष्कळ रान असं या ठिकाणी. असं काही नाही की इथे थाप केल्यामुळे किंवा आजूबाजू पुष्कळ इथे रान दिसतं बघा. असं काही नाही की इथे 2-4 झाडं काढल्यामुळे बस संपूर्ण असं कुठे पर्यावरण नष्ट झालेलं नाही. ते सदरचा पाणी साचवण्यासाठी बांधलेला पक्का बंधारा 25 वर्षापूर्वी बांधलेला आहे. 25 वर्ष पूर्ण होत आलेले आहे, डॅमेज झालेले आहे. ह्यो बंधारो त्या बंधाऱ्यापूर्वीचा की आधी नंतरचा अगोदरचा हल्लीचं झालं आहे. तो ऑटोमॅटिक सिस्टीममध्ये शेतकऱ्यांका माती लागण्यासाठी म्हणजे आता माती तो आणणं दुसरीकडे शक्य नाही माणसं मॅनपॉवर म्हणून ह्या डायरेक्ट ह्या केलेला वॉल बसवलेले आहे की जेणेकरून झटकन पाणी साठव मदत होईल आणि त्या पद्धतीचाच भविष्यात वेगळं मार्ग उचलला म्हणजे इथे जास्त पाणी तुंबला तर एखाद्या वस्तीपर्यंत पोहोचू शकता म्हणून त्या देखील लेवलमध्येच राहावा खाया याची दक्षता घेतली जाता. त्यामुळे हा इथं पाणी फोडू झाला म्हणजे आपला हे गेट वॉल जास्त म्हणजे झडपा जे असतात की दरवाजे असतात ते पाण्याचे ह्या पक्क्या बंधाऱ्याचे आमका आधी वाढवायचे लागतले. हे वाढवून दुरुस्त करणं गरजेचं आहे. ना डॅमेज झालेला दिसता बघा या ठिकाणी डॅमेज जाऊन पाणी बाहेर काढलेला दिसता. मग आता तुम्ही मोठ्या क्षमतेचे वॉल इकडे बांधताला मोठ्या क्षमतेची आता ह्या बंधारा जो आहे हो म्हणजे मेन बंधारा असा हो जो पाणी टिकवू व्हाया तर हो मोठं प्रकार याचं चांगल्या मजबूत आणि जास्त झडपाचं बंधारा बांधणं आवश्यक असतं. माऊली देवी जी असतात हो बंधारो घालताना मूळ गावात ज्यावेळी बंधारो घातलो गेलो आणि हो बंधारो त्यावेळी ज्यावेळी म्हणजे टिकत नव्हतं ज्यावेळी पाण्याच्या ह्याच्यामुळे त्यावेळी ह्या माऊली देवीची या ठिकाणी स्थापना करण्यात आली की जेणेकरून हा बांध टिकावा आणि त्यानंतर हा बंधारा टिकलेला आहे. बंधारा ह्या माऊलीच्या ह्याच्यामुळे टिकलेला आहे. माऊलीची स्थापना केल्यानंतरच हा बंधारा टिकलेला आहे. मुळात हा माऊली जी वसलेली आहे ही बंधाऱ्यावरती आहे थोडंपणे. आणि या आता तुमच्या या ज्या प्रकल्पाचा उल्लेख आपण करतो या प्रकल्पामुळे तुमका पर्यटनाच्या दृष्टीने काय मदत होतील याची? ह्या चांगला काम करताना ना पर्यटना दृष्टीने चांगला फायदा होतोच होतो कारण रस्त्याला मेन रोडला टच असल्यामुळे ना या ठिकाणी बरेच पर्यटक इथे थांबून ह्या तळ्याचा त्या तळ्यात सुद्धा चांगली कमळा फुलतात
पक्षी येतात असं सगळ्या त्या त्यामुळे इथे वाढसांग करावा आणि थांबार इथं पर्यटक सगळे सामान सगळं बघतो. काही जे आता पर्यावरणप्रेमी असतात त्यांचं असं म्हणणं असा की इकडे त्यांनी बोर्ड लावूक नाही असा की ह्या इथे ते काय डिझाईन तयार करतलेत किंवा काय. आमच्या इथल्या ग्रामस्थांनी त्याबाबतची मागणी केलेली, त्यांच्याकडे जर ती मागणीच्या त्यांना सगळे कागदपत्र दिलेले असतात, इस्टिमेट दिलेलं असतं, प्लॅन इस्टिमेट सगळा दिलेला असा. आणि जो बंदर जे आहेत त्याच्यामुळे जो तलाव असा बंदरामध्ये. सावंतवाडी फॉरेस्टिक वुडन फर्निचर या मोठ्या शोरूमचो नुकतोच भारी शुभारंभ झालो. वाडीच्या नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले आणि संस्थांचे युवराज लखमराजे भोसले हेंच्यानी या शोरूमचा उद्घाटन केला. फॉरेस्टिक वुडन फर्निचर हैसर एकदम भारी क्वालिटीचा आणि कलाकुसरीचा लाकडी फर्निचर मिळताला. या सोहळ्यात बऱ्याच लोकांनी येऊन शुभेच्छा दिल्याने. उद्घाटनाक शोरूमचे मालक भाग्येश नाईक आणि गणेश वरेकर, शेखर नाईक, विनोद सावंत, सुनीती नाईक अशी सगळी मंडळी हजर होती. माझगावच्या ख्रिश्चनवाडीत सांडपाण्याच्या टाकीत एक गौरेडो पडलेलो लोकांका दिसलो. तो बघून त्यांच्यानी फॉरेस्टवाल्यांका फोन लायल्याने. त्याच्यानंतर फॉरेस्टची टीम पटापट थैसर पोचली आणि त्या गव्याची सुटका केल्याने. रेस्क्यू टीमच्या मदतीन त्या गव्या रेड्याक बाहेर काढल्यानी नंतर तेका जंगलात धावडयल्यानी.
सावंतवाडीच्या बाजारपेठेत आंब्याचे दर भलतेच घसरले. आंब्याची किमती इतके पडले तरी आंब्याक गिरायकच नाही अशी परिस्थिती सध्या असा. पायरी आंब्याची किमती कमी झालेत तरी गिरायका बाजारात दिसत नाहीत. जुना आधी दिलेल्या पावसान हे भाव कोसळून घातलाय, त्याच्यामुळे भाव घसरलेले बघूक गावले. 2-3 दिवस पाऊस पडत आहे, त्याच्याकडे आंब्याला कीड लागणार, रेट पण उतरला आंब्याचा, दर नाही हो, काय नाही, दर भेटत नाही. आंबा पण जास्त झाला, पावसाने कीड पडली. पावसाने परिणाम असा झाला की आंबा गळून पडला. गळून पडल्यानं इतके वर्ष काय व्हायचं की कॅनिंगचा अगदी सुरुवातीला बरा भाव होता, पण आता निम्म्यावरूनच खाली आलं आणि ते म्हणतात की जास्त कॅनिंग घेत नाही. शेतकऱ्यांना जायचं कुठे असा प्रश्न येतोय. आणि बाजारात आणल्यानंतर त्या इतक्या वर्षाच्या मानाने तुलनेत आज भाव नाही आहे. जे शेतकरी निश्चितपणे हैराण झालेले, गळून पडलेली फळं करायची काय असं प्रश्न पडलेला आहे. पावसामुळे आंबा पिकाला भरपूर मोठ्या प्रमाणात एक नुकसान झालेलं आहे आणि आंबाची उष्णतेचे प्रॉब्लेम, बदलत्या हवामानामुळे मोठ्या प्रमाणात आंबा पिकाला फटका बसतो आहे आणि मार्केटमध्ये जर आवक असल्यामुळे आंबा पिकाला तसा भाव भेटत नाही. कणकवली देवगड पट्ट्यामध्ये पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात दराची जी ही होती कमतरता म्हणजे पूर्ण कमी झाल्यामुळे पूर्णपणे मार्केट डाऊन झाले चारही बाजूने. आज सावंतवाडी, निपाणी, वाशिम मार्केट पूर्णपणे आज डाऊन होण्याची शक्यता आणि पूर्णपणे झालं आहे. म्हणजे आज पूर्णपणे म्हणजे आंब्याला भरपूर कमी प्रमाणात मागतात आणि म्हणजे अशी बोलीच लागत नाही आहे. आमचं कोकणचं जे काही संपूर्ण आर्थिक कणा असतो तो संपूर्ण आर्थिक कणा आंबा, काजू अशाच पिकांवर असतो. संपूर्ण वर्षभर मेहनत करून शेतकरी फक्त या हंगामाची वाट बघत असतो आणि अशा परिस्थितीत अवकाळी पावसाने जो काही नुकसान झालेलं आहे आमचं, जवळजवळ 8 ते 10% हा आंबा शिल्लक राहिलेला आहे. कारण पाऊस पडला, उन्हाची हीटही जास्त झाली की ताबडतोब त्या हापूस आंब्यावर परिणाम होतो आणि आमच्याकडे दोन्ही प्रकार चालू आहेत. अतिशय उष्णता आणि अवकाळी पाऊस या दोन्हीमुळे हापूस आंबा संपूर्ण कोलमडला आहे आणि त्यामुळे कमीत कमी प्रत्येक हेक्टरी आम्हाला 5 लाख रुपयाची भरपाई, नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो आहे. ज्या वेळेला पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होतं तेव्हा सरकार धावपळ करून त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई देते. आज कोकणचा शेतकरी, आंबा बागायतदार मोठ्या आशेने सरकारकडे बघतोय, तरी शासनाने तातडीने हेक्टरी 5 लाख रुपये नुकसान भरपाई आंबा बागायतदारांना द्यावी अशी आम्ही मागणी करीत आहोत. नाही, निश्चितपणे आम्ही या ठिकाणचे काँग्रेसवासी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आणि शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहोत. मालवणी बुलेटिनमध्ये हैसरच थांबूयात. आणखीन बातम्यांसह भेटा दर रविवारी. बघत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.